जालना दुधना नदीवरील सेलू आणि परतूर तालुक्याच्या सीमेवर केदार वाकडी येथे बांधण्यात आलेल्या निम्न दुधना प्रकल्प मागील 15 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे 100% भरलाय. परतूर परिसरातील 100 ते 150 एकर शेतात निम्न दुधनाचे बॅकवॉटरचे पाणी शिरल्याने ही संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. आमच्या जमिनी संपादित करून आम्हाला मावेजा द्या अशी मागणी शेतकरी करतात. निम्न दुधना प्रकल्प मागील 15 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे 100% भरला आहे. यामुळे रोहिणी पासून जवळच असलेल्या परतूर परिसरातील 100 ते 150 एकर शेतामध्ये निम्न दुधनाचे बॅक वॉटरचे पाणी शिरल्याने संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. यामध्ये कपाशी, तुर्की, सोयाबीन आणि मोसंबी यासह फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हा प्रकल्प पूर्ण भरला की शेती पाण्याखाली जाते. यामुळे आमच्या जमिनी संपादित करून आम्हाला मावेजा देण्यात यावा अशी मागणी अनंतराव बागल, श्यामराव बागल, गोपाळराव बागल, वैजनाथ बागल, कल्याण बागर यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. जूनच्या सुरुवातीला चांगला पाऊस पडत असल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात मशागत करून पिके लावतात, खुरपणी करतात, फवारणी यासह मोठ्या प्रमाणात खर्च करून शेवटी पदरात पडते ते नुकसानीचे पाणी. तर शासनाने लवकरच आमच्या मागण्या मान्य करावे असेही शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. आमचं 2015-16 पासून निम्न दुधनाचा प्रकल्प ज्या वेळेस पासून बांधला गेलेला आहे तेव्हापासून आमच्या पूर्ण बागल परिवाराच्या 50 ते 60 एकर क्षेत्रामध्ये सगळं पाणीच आहे. असं क्षेत्र 500 ते 550 हेक्टर पर्यंत आहे, म्हणजे 1200 ते 1300 एकर पर्यंत जमीन ही धरणाच्या पाण्यामुळे बाधित झालेली आहे. आमची 2015 पासून शासनाला, प्रशासनाला, संबंधित डिपार्टमेंटला प्रत्येक वेळेस चौकशीची, संपादनाची, पंचनाम्याची मागणी होती. अद्याप कुठल्याच प्रकारची अजून कार्यवाही झालेली नाही. आता शेतकऱ्यांनी काय करत, त्याच्या पाण्याखाली सगळं पीक गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आमचं कापसाचं नुकसान झालंय, सोयाबीनचं नुकसान झालंय, मोसंबी तर पूर्ण सडली जाता समजायचं, आणि तुरीचं नुकसान झालंय. आम्हाला 2015 वेळेस अशीच वेळ आली होती, त्यावेळेस आम्हाला 1000 रुपये दिले होते, 2018 भेटले ते पण मावेचा नुकसान भरपायचा. आमची प्रशासनाला हात जोडून विनंती आहे शेतकऱ्याकडं, सरकार मायबाप लक्ष द्या, शेतकरी हतबल झालेला आहे. आमची एवढीच प्रशासनाला मागणी आहे की आमच्या जमिना लवकर संपादित करून घेऊन आम्हाला त्याचा मावेजा देण्यात यावा आणि प्रशासनाने आम्हाला सगळ्या शेतकऱ्याला न्याय द्यावा. बस शासनाकडे कधीपासून मागणी करत आहे? आम्ही वारंवार 2015-16 पासून, 17-18 पासून, आता 2020 चालू आहे, आता पण सध्या शेतात पाणी प्रत्येक वेळेस धरणाचं पाणी येत आहे, अजून संपादनच झालेलं नाही आमच्या. जालन्याहून सुयोग खर्डेकर, MCN News, जालना.